ज्यूसची सवय नाही राहिली रे म्हणे. करंगळी दुखते माझ्या इथे आता. भोसले इंट्रोडक्शन तर परत देतो, ते नाव बी टाकतोस ना. काहीच नाही ते जमूनच काय देतो जमून नाही देत काय करते त्याला. हा भात हा ते बघ काहीतरी चालू आहे म्हणत. पापलेला आहे हा. लिखणे जातो सोपन जा पुढे जा मग.